नमस्कार, डेली होम कुकिंग फूडमध्ये आपलं स्वागत आहे। आज आम्ही बनवणार आहोत साधं सोपं मसाला चिकन। आणि त्यासाठी या ठिकाणी 1 किलो चिकन घेतलं आहे। हे स्वच्छ पाण्याने धुवून त्याचे मोठे पीसेस आम्ही चांगले असे धुतलेले आहेत। यावरती आपण मीठ टाकून घेऊया। मग नंतर आलं लसूण मिरचीची पेस्ट जी आहे ती आपल्याला यावरती टाकायची आहे। ते चिकन बनवण्याआधी हे मीठ, आलं लसूण मिरचीची पेस्ट जर आपण वापरली ना तर चिकनला चांगली चव येते। बाजारात चिकन खरेदी करायला गेलेलो ना तर त्या ठिकाणी आलं लसूण मिरचीची पेस्टचं एक पाकिट मिळतं। म्हटलं आज जरा विकत घेऊन बघूया आलं लसूण मिरचीचं पेस्टचं पाकिट। नाहीतर नेहमी आम्ही घरीच बनवतो आलं लसूण मिरचीची पेस्ट। आणि हा बघा, हा अर्धा लिंबू जो आहे तो आम्ही त्यावरती पिळत आहोत। अर्धा लिंबू पिळून घ्यायचा। सगळं लावून आपल्याला तसंच ठेवायचं आहे। चांगलं असं लागलं पाहिजे या चिकनला। हे सर्व आपण ह्या चिकनच्या मोठ्या मोठ्या पीसेसला लावून घेतलेलं आहे। अर्ध्या 1 तासासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे। झाकण काढून घेतल्यानंतर मग नंतर त्याचे चांगले असे कटिंग, चांगले असे फोडी करून घेतले आहेत। आणि गॅसवरती आम्ही या ठिकाणी टोप घेतला आहे, तापत ठेवला आहे। यामध्ये 2 चमचे तेल टाकूया। चिकन बनवण्यासाठी या मसाल्याचे डब्यात मसाले आहेत। बाजूच्या वाटीमध्ये कांदा घेतला आहे, मग 2-3 कांदे घेतले आहेत। आणि या ठिकाणी टोमॅटो प्युरी आहे, जे टोमॅटो आम्ही मिक्सरला लावून घेतले आहे। आणि ही आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे। आलं लसूणची पेस्ट आहे, मिरची नाही टाकली। बाजूच्या डिशमध्ये आम्ही 1 तेजपत्ता, 4 लवंग आणि दालचिनी घेतलेली ह्या टोपामध्ये आम्ही टाकलेले आहेत। बघा, टाकत आहोत। चला, जरा हे टोपामध्ये तेल गरम करत ठेवलं होतं। आणि मग नंतर कटिंग केलेला कांदा जो आहे आपल्याला यामध्ये टाकून चांगलं आपल्याला हे चांगलं असं ढवळून घ्यायचं आहे। तेलामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला हा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे। आलं लसूणाची पेस्ट वापरत आहोत आणि चांगल्या प्रकारे ढवळून घेत आहोत। कांदा चांगल्या प्रकारे भाजून झालेला आहे। आपण यामध्ये 1 चमचा मसाला आहे, लाल मिरची पावडर। दुसरा 1 चमचा मिक्स मसाला आहे। अर्धा चमचा आपण गरम मसाला टाकूया। थोडीशी हळद। चांगलं असं ढवळून घेऊया। आपल्याला यामध्ये 1 चमचा धने पावडर सुद्धा वापरायची आहे। आपण हे ढवळून घेऊया। यामध्ये आपण टोमॅटो प्युरी मिक्सरमध्ये बनवून घेतली आहे, टोमॅटोची पेस्ट। टोमॅटो प्युरी आपण ऍड करूया। चला, टोमॅटो प्युरी टाकल्यानंतर आपण चांगल्या प्रकारे ढवळून घेऊया। कांदा तर ऑलरेडी शिजलेला आहे। टोमॅटोची प्युरी जी आहे ती आपल्याला चांगली अशी शिजवून घ्यायची आहे। बाजूला तेल सुटेपर्यंत आपल्याला जरा परतायचं, म्हणजे टोपामधील सर्व मसाला भाजून झालेला आहे। चला, त्या ताटामधील चिकन सर्व आपण या टोपामध्ये टाकायला घेऊया। आपण चमच्याने हे चांगल्या प्रकारे ढवळून घेऊया। पाच मिनिटं आपण जरा हे चिकन जे आहे टोपामध्ये चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे। चांगला मसाला लागला पाहिजे। परतून झालेलं आहे चिकन। आपण यावरती 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया। 2 मिनिटं झालेली आहेत, झाकण उघडून पाहूया। वाव, खूपच सुंदर हे वाफाळलेलं चिकन दिसत आहे। अजून ते तयार होणं बाकी आहे। आपल्याला यामध्ये अजून पाणी वगैरे टाकायचं आहे। या चिकन मध्ये आपल्याला कलेजीच्या ज्या फोडी होत्या ना ते पण आपल्याला ऍड करायचे आहेत। ते आधी ऍड केले असते ना तर कलेजीचा चुरा झाला असता, किंवा झाला असता। म्हणून सगळं चिकन परतल्यानंतर आम्ही यामध्ये कलेजी टाकलेली आहे। कलेजी चांगली ढवळून घेऊया या चिकन मध्ये। आपण या टोपामध्ये गरम पाणी टाकून घेऊया। बाजूच्या गॅसवरती आम्ही गरम करत ठेवलं होतं। आणि यानंतर आपण यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं। सुरुवातीला मीठ जास्त टाकलं होतं हे माझ्या लक्षात आहे, म्हणून मी थोडंसं मीठ टाकलं आहे। आपण हे ढवळून घेऊया। चांगल्या प्रकारे परतून घेतल्यानंतर याला चांगली अशी उकळी येत आहे। 25 मिनिटांसाठी झाकण ठेवूया आणि गॅस बारीक करायचा। 25 मिनिटं झाली आहेत। यावरील झाकण आपण बाजूला करूया।
वाव, चिकन चांगल्या प्रकारे या टोपामध्ये शिजलं आहे, आपण पाहू शकता. आणि डिश मध्ये काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आम्ही चिकन, साधं सोपं मसाला चिकन बनवलं. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल ना तर नक्की अशा प्रकारे घरी करून पहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. या चॅनलला पण सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.